नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील लेक्चरला सहकार या विषयामध्ये आपण या ठिकाणी नवीन प्रकरण सुरू केलेलं आहे. त्याचं नाव आहे सहकार आयुक्त व निबंधक. आपण मागील लेक्चरला सहकार आयुक्त व निबंधक यांची कार्ये अभ्यासली. सुरुवातीला सहकार आयुक्त व निबंधक यांची व्याख्या अर्थ परत एकदा बघू, जेणेकरून तुम्हाला हे व्यवस्थित कळेल की सहकार आयुक्त व निबंधक कोणाला म्हणायचं. जो सहकारी संस्थेची नोंदणी करतो, त्यांना मार्गदर्शन करतो, सहकारी संस्थेच्या कार्यावर नियंत्रण ठेवतो आणि सहकारी संस्थेच्या कार्यामध्ये समन्वय साधतो, अशा व्यक्तीला आयुक्त व निबंधक असे म्हणतात. मग सहकार आयुक्त व निबंधक यांची नेमणूक राज्य पातळीवरती केली जाते. ते या ठिकाणी राज्य पातळीवरून या ठिकाणी संपूर्ण कामकाज पाहत असतात आणि नंतर त्यांची विभागानुसार, तालुक्यानुसार या ठिकाणी नेमणूक करून प्रत्येक आयुक्त व निबंधक यांच्याकडे वेगवेगळी जबाबदारी, अधिकार दिलेले आहेत. विविध कार्ये करावी लागत आहेत त्यांना. मग मागील लेक्चरला आपण सहकार आयुक्त व निबंधक यांची कार्ये अभ्यासलेलीच आहेत. त्यामध्ये 3 प्रकारची कार्ये त्यांना करावी लागतात. पहिलं अ आकडा आपण अभ्यासला, वैधानिक कार्ये. त्यानंतर ब आकडा अभ्यासला, नियंत्रणात्मक कार्ये. आणि क आकडा अभ्यासला, विकासात्मक कार्ये. अशा प्रकारे आपण सहकार आयुक्त व निबंधक यांची 3 प्रकारची कार्ये अभ्यासलेली आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आजच्या लेक्चरला सहकार आयुक्त व निबंधक यांचे अधिकार अभ्यासणार आहोत. एकूण 10 अधिकार या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. ते पॉईंट वाजा तुम्हाला या ठिकाणी आपल्याला PPTमध्ये दिसतच आहेत. ते अधिकार आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचे आहेत आणि तुम्हाला त्याचं विश्लेषण पण मी व्यवस्थित सांगणार आहे. फक्त तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित लक्ष द्या आणि तुमचा लेक्चर व्यवस्थित ऐका. बघा, सहकार आयुक्त व निबंधक यांचे अधिकार म्हणजे सहकारी संस्थेच्या आयुक्त व निबंधकांना हा सर्वोच्च अधिकारी असला तरीही राज्य शासनाकडून या ठिकाणी त्यांना काही अधिकार दिलेले आहेत. ते अधिकार वापरून ते सहकारी संस्थेचं कामकाज या ठिकाणी पार पाडत असतात. त्या ठिकाणी आयुक्तांमध्ये सुद्धा अतिरिक्त आयुक्त, सह आयुक्त, उपआयुक्त, सहाय्यक आयुक्त अशी सुद्धा त्यांची नेमणूक केलेली असते आणि संपूर्ण राज्यातील सहकारी संस्थेचा कारभार चालविण्याकरिता सहकार आयुक्त व निबंधक यांची या ठिकाणी विविध त्यांना अधिकार दिलेले आहेत, नेमणूक केलेली आहे आणि त्यानुसार ते आपल्या अधिकारांचा वापर करून प्रत्येक सहकारी संस्थेचा, बँकेचा, कारखान्याचा विकास करण्यासाठी काम करत असतात. त्यामध्ये या ठिकाणी पहिलं अधिकार आहे सहकारी संस्थेची नोंदणी. म्हणजे एखाद्या नियोजित संस्थेकरता नोंदणी अर्ज आल्यानंतर तो निबंधक सर्व कागदपत्रे तपासतो आणि नंतरच त्या सहकारी संस्थेची नोंदणी करत असतो आणि त्यानुसारच तो या ठिकाणी सहकारी संस्थेच्या कामकाजानुसार संस्थेची नोंदणी करून या ठिकाणी 2 महिन्याच्या आत रीतसर तो नोंदणी करतो आणि त्या सहकारी संस्थेला तो कळवतो. म्हणजे सहकारी संस्थेची नोंदणी करण्याचा अधिकार या ठिकाणी आयुक्त व निबंधक यांना राज्य शासनाने दिलेला आहे.
आता दुसरा अधिकार या ठिकाणी पोट नियमांना कंसात उपविधी मान्यता, म्हणजे सहकारी संस्थेच्या नोंदणीकरता उपविधीच्या किमान 4 प्रती जोडाव्या लागतात. म्हणजे उपविधी म्हणजेच काय, सहकारी संस्थेने तयार केलेली नियमावली. आपण सहकारी संस्था चालू करणार आहोत त्यानुसार आपण सहकारी संस्थेच्या चालवण्यासाठी जी काही नियमावली तयार केलेली असते, नियम तयार केलेले असतात, त्या नियमावलीच्या एकूण 4 प्रती नोंदणीच्या अर्जासोबत जोडाव्या लागतात. आणि त्यामध्ये सहकारी संस्थेचं दैनंदिन कार्य व्यवस्थापन या ठिकाणी योग्य नियमाप्रमाणे चालवण्यासाठी उपविधी तयार केलेली असते आणि त्या उपविधींना आयुक्त व निबंधक यांची मंजुरी घ्यावी लागते आणि त्यानुसारच उपविधीनुसारच प्रत्येक सहकारी संस्था या ठिकाणी आपलं कामकाज करत असतात आणि त्यानुसारच या ठिकाणी आयुक्त व निबंधकाची त्यांना मान्यता घ्यावी लागते. त्यानंतर तिसरा अधिकार आहे अभिलेख जप्त करणे. आता अभिलेख जप्त करणे यामध्ये प्रत्येक सहकारी संस्थेला या ठिकाणी सहकारी संस्थेच्या नियमांचं पालन केलं नसेल तर ती सहकारी संस्था या ठिकाणी तिची नोंदणी आयुक्त व निबंधक या ठिकाणी जप्त करत असतो, तिला प्रमाणपत्र देत नाही आणि जे काही संस्थेच्या आयुक्त व निबंधकाच्या सही शिक्क्यानुसारच ते प्रमाणपत्र वाटप केलं जातं आणि त्या पद्धतीने प्रत्येक सहकारी संस्थेला या ठिकाणी आयुक्तांना तो अधिकार दिलेला आहे की अभिलेख जप्त करण्याचा, म्हणजे सहकारी संस्थेच्या या ठिकाणी प्रमाणपत्राविषयी जर काय त्यांनी कागदपत्रांची पूर्तता केली नसेल तर या ठिकाणी ते नोंदणीकृत झालेली संस्थासुद्धा या ठिकाणी त्यांना त्यांचं जे काय लायसन आहे ते सुद्धा जप्त करण्याचा अधिकार आयुक्त व निबंधक यांना आहे. म्हणजे एखाद्या संस्थेच्या नोंदणी करण्यासाठी अयोग्य पद्धतीचा मार्ग केला असेल, ती संस्था नोंदणी झाली असेल तरीही त्या ठिकाणी त्या संस्थेच्या नोंदणी प्रमाणपत्र जप्त करण्याचा अधिकार आयुक्त व निबंधक यांना आहे. त्यानंतर पुढं चौथा अधिकार आहे नोंदणी रद्द करणे. म्हणजे सहकारी संस्थेच्या नियमांचे, तरतुदींचे, तत्वांचे जर पालन करत नसेल संस्था तर त्या संस्थेची नोंदणी रद्द करण्याचा अधिकार आयुक्त व निबंधक यांना आहे. किंवा एखादी संस्थेमध्ये पैशाचा गैरवापर किंवा गैरव्यवहार होत असेल तर अशा सहकारी संस्थेची नोंदणी रद्द करण्याचा अधिकार आयुक्त व निबंधक यांना असतो आहे. म्हणजे नोंदणीसुद्धा रद्द केली जाऊ शकते जर गैरव्यवहार केला, गैरमार्गाचा नियमांचं उल्लंघन केलं तर आयुक्त व निबंधकांना तो अधिकार दिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे 4 अधिकार आपण या PPTमध्ये अभ्यासले. पुढील PPTमध्ये 5वा अधिकार या ठिकाणी आपण अभ्यासत आहोत. असे टोटल 10 अधिकार आहेत. बघा पुढच्या PPTमध्ये सहकार आयुक्त व निबंधक यांचा अधिकार 5वा अधिकार बघा, सभासदत्व देणे. म्हणजे सहकारी संस्थेच्या एखाद्या व्यक्तीचे सभासदत्व नाकारला असेल संस्थेने तर त्या संस्थेला सुद्धा या ठिकाणी आयुक्त व निबंधक त्यांच्याकडून अर्ज करून तो अर्ज भरून घेऊन सभासदत्वाच्या सर्व अटींची पूर्तता करत असेल तर त्या प्रत्येक व्यक्तीला सभासदत्व दिलं जातं. काही वेळे
या ठिकाणी अध्यक्ष सचिव यांच्याच जवळच्याच व्यक्तींना सभासद करून घेतलं जातं आणि या ठिकाणी काही व्यक्तींना सभासदत्व नाकारलं जातं. तर ज्या सभासदाला सभासदत्व नाकारलं आहे त्या सभासदाने जर समजा आयुक्त व निबंधकाकडे अर्ज केला की आम्हाला या संस्थेचं सभासदत्व देण्यात यावं, तर सहकारी संस्थेचा आयुक्त व निबंधक या ठिकाणी त्या सर्व अर्जाची तपासणी करून त्या व्यक्तीला या ठिकाणी सभासदत्व देतो. तो देण्याचा अधिकार या ठिकाणी आयुक्त व निबंधकांना आहे. तो तशा संस्थेच्या अध्यक्ष व सचिवांना सांगतो आणि त्या सभासदाला सभासदत्व मंजूर करून सभासदत्व बहाल केलं जातं, देण्यात येतं. त्यानंतर या ठिकाणी 6वा अधिकार आहे सभांचे आयोजन. म्हणजे सहकारी संस्थेच्या मागील प्रकरणामध्ये आपण पाहिलं की ज्या वेगवेगळ्या सभा घेतल्या जातात त्यामध्ये पहिली सर्वसाधारण सभा, विशेष सर्वसाधारण सभा, वार्षिक सभा, संचालकांच्या सभा, सभासदांच्या सभा, या सभांचं आयोजन या ठिकाणी प्रत्येक सहकारी संस्थेने कायद्याच्या तरतुदीनुसार सभा बोलवल्याच पाहिजेत आणि जर समजा या ठिकाणी बोलवल्या नाही सभा तर या ठिकाणी आयुक्त व निबंधक हे सभा बोलवून या ठिकाणी सभे बोलवण्यासाठी मुदत वाढवून देतात आणि त्या प्रत्येक सहकारी संस्थेला आपल्या संस्थेची सभा घेण्यासाठी या ठिकाणी ते सांगत असतात आणि तो त्यांना अधिकार दिलेला आहे. जास्तीत जास्त 3 महिन्यापर्यंत या ठिकाणी आयुक्त व निबंधक सभा बोलवण्यासाठी या ठिकाणी मुदत वाढवून देऊ शकतो. त्यानंतर मुदत वाढवता येत नाही. म्हणजे तोही एक अधिकार सभा बोलवण्यासाठी या ठिकाणी आयुक्त व निबंधक यांना दिलेला आहे. त्यानंतर पुढचं 7वा अधिकार आहे हिशेब तपासनीसांची नियुक्ती. म्हणजे सहकारी संस्थेच्या कायद्यानुसार दिलेल्या तरतुदीनुसार प्रत्येक संस्थेची हिशोब तपासणी करणं आणि हिशोब तपासनीसांची सुद्धा नियुक्ती करण्याचा अधिकार म्हणजेच लेखापरीक्षक या ठिकाणी नियुक्त करण्याचा अधिकार तुमच्या आयुक्त व निबंधक यांना आहे. म्हणजे वर्ष संपल्यानंतर वर्षाच्या शेवटी आर्थिक हिशोब या ठिकाणी तपासून घेणं आणि त्यानुसार आयुक्त व निबंधकांना योग्य ती प्रत पाठवण्याचं या ठिकाणी प्रत्येक संस्थेची जबाबदारी आहे. आणि आयुक्तांचा एक महत्त्वाचा अधिकार आहे की प्रत्येक संस्थेचे हिशोब तपासले आहेत का, वेळोवेळी त्या हिशोबांची तपासणी झाली आहे का, नफा तोटा जो काही झालेला आहे तो योग्य दाखवला आहे का नाही, हे सर्व पाहण्याचा अधिकार या ठिकाणी आयुक्त व निबंधक यांना राज्य शासनाने दिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या आपण 7 अधिकार या स्लाइडमध्ये अभ्यासलेले आहेत. आता पुढच्या स्लाइडमध्ये राहिलेले 1-2-3 अधिकार या ठिकाणी अभ्यासत आहोत आपण. बघा, सहकार आयुक्त व निबंधकांचे अधिकार 7 अभ्यासले. आता 8वा या ठिकाणी अधिकार आपण अभ्यासत आहोत. सहकारी संस्थांचे विलिनीकरण. म्हणजे या ठिकाणी प्रत्येक सहकारी संस्था विलिनीकरण म्हणजे एकत्रीकरण. जर आर्थिकदृष्ट्या या ठिकाणी काही संस्था सतत तोट्यात जात असतील किंवा डबघाईला आल्या असतील किंवा बंद पडण्याच्या स्टेजला आलेल्या असतील तर अशा 2 संस्था 3 संस्था एकत्र करून एक नवीन संस्था सुरू करण्याचा जो अधिकार आहे त्या अधिकारामध्ये हा संस्थांचे विलिनीकरण करण्याचा अधिकार सुद्धा सहकार आयुक्त व निबंधक यांना आहे. म्हणजे सहकारी संस्थांचे विलिनीकरण एकत्रीकरण हे या ठिकाणी जर त्यांचं लिक्विडेशन करायचं असेल तर त्यासाठी लिक्विडेटरची नेमणूक केली जाते. आणि जर संस्था अतिशय तोट्यात असतील
तर अशा संस्था 2-3 संस्था एकत्र करून एक नवीन सहकारी संस्था सुरू करून अधिकारी कर्मचारी या सर्वच घटकांचा फायदा करून देण्याचा अधिकार या ठिकाणी सहकार आयुक्त व निबंधक यांना दिलेला आहे राज्य शासनाने। त्यानंतर पुढचा 9वा अधिकार आहे संस्थेचे वर्गीकरण। म्हणजे प्रत्येक सहकारी संस्थेचं या ठिकाणी वर्गीकरण केलं जातं। दरवर्षीच्या कामकाजानुसार या ठिकाणी अ वर्ग यामध्ये या ठिकाणी 75% उत्कृष्ट कामकाज असेल तर त्या सहकारी संस्थेला अ वर्ग दिला जातो। त्यानंतर त्याच्यापेक्षा कमी असेल तर 50% ब वर्ग, त्यानंतर 35% असेल तर क वर्ग आणि 35च्या आत असेल तर ड वर्ग म्हणजे डबघाईला आलेली संस्था। अशा प्रकारे प्रत्येक सहकारी संस्थेचं कामानुसार या ठिकाणी वर्गीकरण केलं जातं आणि त्यानुसार त्या संस्थेचं काम करण्याची पद्धत बदलली जाते आणि या ठिकाणी तो अधिकारसुद्धा वर्ग देण्याचा अधिकारसुद्धा सहकार आयुक्त व निबंधक यांना राज्य शासनाने दिलेला आहे। आणि त्यानंतर 10वा अधिकार आहे न्याय निवाडा। म्हणजे प्रत्येक सहकारी संस्थेमध्ये या ठिकाणी कामकाज चांगलं चालत असेल तर ती सहकारी संस्था अ वर्गामध्ये जात असते, परंतु काही सहकारी संस्थांमध्ये वादविवाद निर्माण झाले असतील, त्यामध्ये सभासद, कर्मचारी, अधिकारी, संचालक मंडळ यामध्ये काही तक्रारी वादविवाद झाले असतील तर ते वादविवाद या ठिकाणी ते मिटविण्यासाठी न्यायनिवाडा करण्याचा अधिकार सहकार आयुक्त व निबंधक यांना देण्यात आलेला आहे। त्यामुळं सहकारी संस्थेचा आयुक्त व निबंधक योग्य तो न्यायनिवाडा या ठिकाणी करतो आणि प्रत्येक घटकाला म्हणजे सभासदाला न्याय देतो, सहकारी संस्थेच्या कर्मचाऱ्यांना न्याय देतो, सहकारी संस्थेच्या अधिकारी व पदाधिकाऱ्यांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी सहकार आयुक्त व निबंधक यांना दिलेलं आहे। ते एक प्रमुख कार्य म्हणून अधिकार म्हणून ते कामकाज करत असतात। अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो सहकार आयुक्त व निबंधक यांची ही एकूण 10 अधिकार आज आपण अभ्यासलेले आहेत। परत एकदा आपण त्या अधिकार नुसते पॉईंट बघू, त्यामुळं तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल की सहकारी संस्थेचा आयुक्त व निबंधक हा एक प्रमुख अधिकारी असतो। राज्य शासन त्यांची नेमणूक करत असतं आणि त्यांचे हे 10 अधिकार या ठिकाणी 10 पॉईंट आपण परत बघू। तुम्ही या ठिकाणी ते व्यवस्थित लक्ष द्या। बघा, पहिला या ठिकाणी अधिकार आहे सहकारी संस्थेची रीतसर नोंदणी करणे। प्रत्येक सहकारी संस्थेची नोंदणी करणे, त्यांना प्रमाणपत्र देण्याचा अधिकार या ठिकाणी आयुक्त व निबंधक यांना आहे। त्यानंतर दुसरा अधिकार आहे पोट नियमांना कंसात उपविधींना मान्यता देणे। म्हणजे प्रत्येक सहकारी संस्थेच्या पोट नियमांना उपविधींना मान्यता देण्याचा अधिकार सुद्धा या ठिकाणी सहकार आयुक्त व निबंधक यांना आहे। त्यानंतर तिसरा आहे अभिलेख जप्त करणे। म्हणजे प्रमाणपत्र या ठिकाणी सहकारी संस्थेचं जप्त करण्याचा अधिकार सुद्धा आयुक्त व निबंधक यांना आहे। त्यानंतर चौथा अधिकार आहे नोंदणी रद्द करणे। एखादी संस्थेची नोंदणी रद्द करण्याचा सुद्धा अधिकार या ठिकाणी आयुक्त व निबंधक यांना दिलेला आहे। त्यानंतर पुढच्या स्लाइडवर 5वा अधिकार आहे सभासदत्व देणे। प्रत्येक सभासदाला सभासदत्व देणे। त्यानंतर 6वा अधिकार आहे सभांचे आयोजन। प्रत्येक सहकारी संस्थांच्या सभांचे आयोजन करणे, मुदत वाढवून देणे आणि त्यानुसार सभा बोलवणे। त्यानंतर पुढं 7वा अधिकार आहे हिशेब तपासनीसांची नियुक्ती। सहकारी संस्थेचं आर्थिक वर्ष संपल्यानंतर या ठिकाणी प्रत्येक संस्थेचं हिशेब तपासून घेणं बंधनकारक आहे। त्यासाठी
हिशोब तपासणीसांची नियुक्ती करण्याचा सुद्धा अधिकार आयुक्त व निबंधक यांना राज्य शासनाने दिलेला आहे. त्यानंतर बघा पुढं आता 8वा अधिकार व जबाबदारी 8वी आहे बघा, सहकारी संस्थांचे विलिनीकरण, म्हणजे 2 किंवा 3 संस्था एकत्रित करून या ठिकाणी नवीन संस्था सुरू करणे, याला आपण सहकारी संस्थांचे विलिनीकरण असे म्हणतो. तोही अधिकार या ठिकाणी आयुक्त व निबंधक यांना दिलेला आहे. त्यानंतर 9वा अधिकार बघा, संस्थेचे वर्गीकरण. प्रत्येक सहकारी संस्थेला वर्ग दिल्यामुळं या ठिकाणी त्यांना त्यांच्या कामानुसार वर्गीकरण केलं जातं आणि त्या प्रत्येक संस्थेला सुद्धा लक्षात येतं की आपण कोणत्या वर्गामध्ये आहोत. त्यासाठी आपलं कामकाज कशा प्रकारे विकास करायला पाहिजे, कामकाजाची पद्धत कशी असावी, यासाठी संस्थेचं वर्गीकरण सुद्धा केलं जातं आणि तोही अधिकार या ठिकाणी आयुक्त व निबंधकांना आहे. आणि सगळ्यात शेवटी 10वा अधिकार आहे न्यायनिवाडा. प्रत्येक सहकारी संस्थेच्या घटकाला न्याय देण्याचा अधिकार आयुक्त व निबंधक यांना आहे. ते प्रत्येक सहकारामधल्या घटकाला, मग त्यामध्ये सभासद, अधिकारी कर्मचारी आणि या ठिकाणी संचालक मंडळ, समाज, या सर्वांना योग्य तो न्याय देतात आणि सहकारी संस्थेचं कामकाज पाहत असतात. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सहकारी संस्थेचा आयुक्त व निबंधक यांचे अधिकार अभ्यासलेले आहेत. आता पुढील लेक्चरला आपण सहकारी संस्थेचे आयुक्त व निबंधकांच्या जबाबदाऱ्या अभ्यासणार आहोत. त्यासाठी तुम्ही हे व्यवस्थित 10 पॉईंट करा, म्हणजे अधिकार व्यवस्थित होतील. आणि जबाबदाऱ्या आपण नेक्स्ट लेक्चरला बघूच. त्या अगोदर या ठिकाणी झालेला भाग व्यवस्थित या ठिकाणी रोजच्या रोज वाचा. काही शंका असतील तर तुम्ही त्या बिनधास्त विचारा. त्या पद्धतीने आपण क्लास कमेंटमध्ये हे करा. आणि सर्व विद्यार्थ्यांनी सहकार विषयाचं लेक्चर वेळोवेळी ऐका. काही शंका असतील तर या ठिकाणी तुम्ही त्या विचारू शकता. ठीक आहे. आपण या ठिकाणी आज सहकारी संस्थेचा आयुक्त व निबंधक यांचे अधिकार अभ्यासलेले आहेत. जरी काही शंका असतील तर तुम्ही विचारा आणि नोट्स व्यवस्थित हे पॉईंट लिहा. त्या पद्धतीने नोट्स काढा. काही शंका असतील तर विचारा. नोट्स आपण नंतर देणारच आहोत, पण तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तो प्रयत्न तर करा नोट्स या ठिकाणी काढण्याचा. शेवटी मी देणारच आहे ऑनलाईन पुस्तकसुद्धा या ठिकाणी तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपला ए आणि बी डिव्हिजनच्या पाठवलेला आहे. जरी तुम्हाला काय आवश्यकता असेल तर विचारा आणि त्या पद्धतीने आपण या ठिकाणी सहकार विषय व्यवस्थित अभ्यासत आहोत. ठीक आहे. थँक्यू. धन्यवाद. राहिलेला भाग आपण नेक्स्ट लेक्चरला अभ्यासू.